यू कैन स्टार्ट सर, वी आर लाइव नाउ। यस यस ओके, एम आई क्लियरली ऑडिबल सर? यस गुड मॉर्निंग, गोखले एजुकेशन सोसाइटी, श्री भाऊसाहेब वर्तक आर्ट्स कॉमर्स एंड साइंस कॉलेज, बोरिवली वेस्ट मुंबई, फैकल्टी ऑफ कॉमर्स ऑफ अवर कॉलेज ऑर्गेनाइज्ड अ लेक्चर सीरीज ऑन एंटरप्रेन्योरशिप डेवलपमेंट फ्रॉम 2 December टू 4 December 2021. Today is the last day of this lecture series, and today we have a valedictory function. And in this valedictory function, we have with us chief guest and keynote speaker, respected Mr. Rajendraji Bedekar, well-known businessman and networking advisor. I extend a hearty welcome to you, sir. We have with us Honorable Principal of our college, Vice Chairperson and General Secretary of Gokhale Education Society, Dr. Mrs. S. V. Sant, Vice Principal C.A. R.N. Joshi, Assistant Professor Sachin Pawar, Assistant Professor Manoj Chauhan, faculty members and dear students, friends. I welcome you all in valedictory function of lecture series on entrepreneurship development. I request technician Mr. Yogesh Shinde to play our society song. Thank you.
Thank you, our technical support team. Gokhale Education Society is known as a quality and a lead educational enterprise in India, having 103 years standing existence in the educational sector. Our college is also having its standing more than 40 years in Mumbai. I request Honorable Principal of our college, Dr. Mrs. S.V. Sant Madam, to brief us about the college and deliver welcome speech. Thank you, Dr. Manish. Actually, Dr. Has already explained the standing of our college, existence of our college. Respected chief guest, hello. You are audible, ma'am. Audible? Yeah, ma'am. Okay. So, respected chief guest, my colleagues, and dear students. As all of you are aware, that Gokhale Education Society is there to impart quality education to various categories of the society. We say that wherever education is required, Gokhale Education Society is always there. Jitha jitha shikshanachi avashyakta ahe. तिथ शिक्षणाची गंगा ही गोखले एज्युकेशन सोसायटीने नेलेली आहे अँड दॅट्स वाय वी हॅव एस्टॅब्लिश मोर दॅन 140 युनिट्स ड्युरिंग 103 इयर्स अँड ऑल दीज युनिट्स आर एस्टॅब्लिश नॉट ओनली इन मेट्रोपॉलिटन सिटी बट अवर युनिट्स आर देअर इन सिटीज इन विलेजेस इन आदिवासी एरिया अँड वी आर इम्पार्टिंग एज्युकेशन इन डिफरंट फील्ड्स. We have arts, science, commerce colleges, we have schools, we have agricultural colleges, we have Krushi Vidyan Kendra, then we have engineering, pharmacy, physiotherapy, nursing colleges. So we are just imparting education in different sectors of educational field. The unique feature of our society is this society is established by a teacher, Principal T.A. Kulkarni. That day was the third death anniversary of Namdar Gopal Krishna Gokhale. And that's why the name, our society is named after Namdar Gopal Krishna Gokhale. So it is Gokhale Education Society. So it is established by teacher and today also it is run by teachers only. That is the unique feature of our Gokhale Education Society. When our college was established in this particular area, there was not a single institution imparting higher education in this area, that is Dahisar, Borivali, and nearby area. So in 1979, this college was established with two faculties, arts and commerce. Today, we have seven faculties, that is arts, commerce, BSCIT, BMS, BCom with accounting and finance, BCom with banking and insurance, and master degree in commerce faculty, MCom. Our college is NAC accredited and ISO 9001:2015 certified. Actually, the aim of our college is to develop multifaceted personality of the students. And with this intention, along with syllabus, we conduct so many programs so that the overall personality of students will be developed. आम्हाला नेहमी असं वाटतं की आपलं शिक्षण हे मूल्याधिष्ठित असावं, समाजाला उपयोगी पडणारं असं असावं आणि उद्योजक निर्माण करणारं असं असावं आणि त्या दृष्टिकोनातनं आम्ही फक्त अभ्यासक्रमाला स्टिक न राहता अभ्यासक्रम तर शिकवणारच शिकवणार पण त्याचबरोबर असे अनेक उपक्रम आयोजित केलेले असतात अँड
always, this is a unique feature of our commerce department, that commerce department always organize at least one activity every year on entrepreneurship development. Sometimes it is workshops, sometimes it is a seminar, sometimes conference, or sometimes entrepreneurial meet. And this year, we have decided to organize lecture series on entrepreneurship development. This particular series started on 2nd December. 2nd December, the inaugural session was there. And one more technical session was there. The inauguration was done by Mr. Somnath Ji Rathi. And he has elaborated the topic, My Entrepreneurial Journey, Story and Experience. First technical session was there, lecture was there by Mandar Manjrekar. And he has delivered a lecture on entrepreneurship, a best option of career. Then yesterday, again, two lectures were arranged. The first lecture was by Sri Arunji Doshi. He talked about entrepreneurial avenues and dimensions. And the fourth one lecture was delivered by Sri Rahul Shanbag. The theme was qualities, skills, capacities required for successful entrepreneur. With proud, I say that Mandar Manjrekar and Rahul Shanbag are our alumni. And today we have the valedictory session. And for this valedictory session, when we were discussing to whom to invite for this valedictory section, and first name came to my mind was Mr. Bedekar. I actually attended one function of their organization. And in that function, actually Mr. Bedekar was not present, but I heard a lot of things about this personality. And that time only I thought that yes, I should invite such person and he should talk with my students. And when I came home after that particular function, I got a call from Mr. Bedekar in the evening. And when I discussed with him, interacted with him on the phone, then whatever information he gave me, I feel that yes, my students must listen to this personality. And since then, that thought was there in my mind, but because of the pandemic situation, it was not possible for us to undertake such activity. But today, we have undertaken this particular lecture series and we have invited Mr. Bedekar for this particular valedictory function. And I'm really happy and honored that immediately he accepted this particular invitation and today he is with us. Dear students, he has guided a number of entrepreneurs. He has supported a number of entrepreneurs. I met those entrepreneurs. Today, they are just doing their business very, very effectively, efficiently. And yesterday, when I talked with him, he assured me that even now also, madam, if any students wants to join this particular line, business line, entrepreneurship line, I'm here to support them. I'm here to give them all guidance. Such type of personality is. I, on behalf of the college, of course, you will be able to understand Mr. Bedekar from his talk. So I don't take much time. And on behalf of the college, on my personal behalf, I heartily welcome Mr. Bedekar in this particular function. Formal introduction of Mr. Bedekar will be done by Professor Sachin. So I once again welcome you all in this particular function. Thank you very much. Thank you, madam, for briefing us about the society, college activities, and the lecture series. As Honorable Principal Madam has briefed us about the sessions which were conducted,
yesterday and day before yesterday, we have tried to cover the different dimensions, different aspects of entrepreneurship development so as to provide practical exposure of the entrepreneurial development to our students. As Honorable Secretary and Director General, Sir Dr. M.S. Gosavi, always says, education, academics, and industry must go hand in hand. Academics and industry should come on the one platform. So we have tried by organizing this lecture series, we have tried to create such a platform on which we could invite such a personalities who have devoted their life to the cause of entrepreneurship development, so that our students can be really benefited with the expertise, experience in the field of entrepreneurship. So we have tried to have interactions with such a eminent personalities, well-known entrepreneurs. We have tried to foster such interactions with such experienced personalities. So today we are very fortunate to have guidance, inspiration, motivation from our chief guest and a resource person of today's valedictory session, Mr. Rajendra G. Bedekar, sir. I request Assistant Professor Sachin Pawar to formally introduce our chief guest. Thank you, sir. Am I audible? Yeah. Okay. Our today's chief guest and keynote speaker for valedictory function is Sri Rajendra Bedekar, sir. Sir has started his career at the age of 19. He is in a different business networking groups from last 25 years and a founder of two networking groups. He is in a printing business by the name of Sneha Printers from last 35 years. He is also in Agarbatti, Attar and perfume manufacturing business by the name of Lakshmi Industries. He is a trustee of Parshuram Seva Sangha, having a project of old age home at Ratnagiri Powers. He has a huge network of entrepreneurs, and through that, sir is always ready to help people. He strongly believes on principle of joy of giving, and sir always we can say adhere on that we are accountable to the society. Whatever we are getting from the society, we should give back to the society. Thank you, sir. Thank you for accepting our invitation. Over to Auti, sir. Yes. Thank you, sir. Now the time has come to take guidance from our chief guest. I request respected Rajendra G. Bedekar to guide us on a very relevant, contemporary, significant topic, glimpses of entrepreneurship development in India. Over good to morning. Bedekar, sir. Good morning. Good morning, sir. Yeah, welcome students of Next Generation and Future of Prosperous India. And I particularly thank Gokhale Education Society and Vartak College, Borivali, Principal Mrs. Santa Madam and Pawar sir and all other dignitaries for giving me opportunity to give guidance to the students. Basically, I'm a businessman for last 35 years in printing business. And recently, 2 years back, I started my manufacturing of attar, agarbatti and perfume in period of corona. And I can say I'm a successful businessman when I'm running the business for last 35 years. So I thought I should now for a next generation, I should guide to the people who are coming in a business. And student is our future of India. So this is the good opportunity for me to give you the some examples or some guidance so that they can be going in business in smooth way. Basically, the students, when they complete the graduation, they feel that they will go for a job. But I request students, the job is definitely one good opportunity. But in a job, there is a limitation of salary. So you have to think about business.
because in business you can earn a lot of money. You are having opportunity to go to the different people and understand the business. So better to go for a business than job. College mulanchi ji manasikta aste ti just job kade aste ani te chukichai nahi karan ki baracha gharan manna tumhi job la lagalat ki tumhi kai tari achieve kela aayushyat asa matla jata pan ata navin generation ni vichar kela paije ki aplyala jar motha vaycha asel tar business shivay kai paryay nahi ani job hi bandilki aahe आणि बिझनेस ही प्रॉस्पेरिटी आहे त्याच्यामुळे याच्यावरती मुलांनी विचार केला पाहिजे. जॉबमध्ये सॅलरीला लिमिटेशन्स आहेत पण बिझनेसमध्ये तुम्ही किती उत्पन्न मिळवू शकता ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत आयुष्यामध्ये. आपले आई वडील आपल्या मुलांची सिक्युरिटी बघत असतात. मुलं ग्रॅज्युएट झाली की नोकरीला लागली की बाबा माझी जबाबदारी संपली असं त्यांना वाटत असतं आणि ते त्यांच्या बाजूनी काहीच चुकीचं नाहीये. आता काय बदललं आहे, खर्च वाढलेले आहेत आणि घर चालवणं किंवा आपलं घर मेंटेन करणं आणि ते स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग मेंटेन करणं हे कठीण जात चाललेलं आहे. सॅलरीमध्ये हे थोडंसं कठीण होतं म्हणजे खूप मोठं शिकलेला माणूस असेल किंवा स्टुडंट असेल आणि त्याची मोठी जर म्हणजे जॉब सीईओ किंवा असं फॅक्टरी मॅनेजर किंवा असं कोणी असेल तर नक्कीच त्याला ते परवडेल. पण नॉर्मल जे स्टुडंट असतात, ॲव्हरेज स्टुडंट असतात म्हणजे जे फर्स्ट क्लास किंवा त्याच्या खाली ग्रॅज्युएशन पर्सेंटेज घेऊन जे ग्रॅज्युएट होतात तर त्या मुलांना एकच पर्याय असतो की एकतर नोकरी करणं किंवा आपण बिझनेसमध्ये आपल्याला झोकून देणं. त्याच्यामुळे मी सांगतो की शक्यतो बिझनेस करावा ज्यांना म्हणजे शक्य आहे. बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये आहेत, मी त्याही बोलणारच आहे त्याच्यावरती. सुरुवात जरी छोटी असली बिझनेसची तरी आपलं ध्येय मोठं असलं पाहिजे की आपलं टार्गेट आपलं मोठं असलं पाहिजे. आपल्याला काय बिझनेस करायचं आहे ते प्रथम आपण ठरवलं पाहिजे. त्यातील बेसिक माहिती आपण मिळवली पाहिजे. आज आपल्याला माहिती मिळवण्यासाठी बरेच अव्हेन्यू आहेत. गुगल आहे किंवा खूप मोठे मोठे व्यापारी मंडळी आहेत त्यांच्याकडनं आपण काही मार्गदर्शन घेऊ शकतो. तर स्टार्टिंग बिझनेस इज व्हेरी इझी. कंटिन्यू इन बिझनेस विथ ग्रेट एफर्ट्स and patience is important to be a successful entrepreneur. ek lakshat gya business mhanje 8 tasachi nokri nahi, aa 24/7 karaycha business asto ani shanivar va raivar suddha business aplyala karava lagto karan business kartana kaam nasel teva aplyala raivar asto. tyachamule you have to be very alert in business ki jeva jeva business opportunity yeil त्यावेळेला तुम्ही बिझनेससाठी वेळ दिला पाहिजे आणि ते फार बिझनेसमध्ये महत्वाचं आहे. कारण संधी ही तुम्हाला सांगून येत नाही, संधी आल्यानंतर ती ग्रॅप करायची तुमच्यामध्ये कॅपॅसिटी असली पाहिजे. दुसरं म्हणजे तुम्ही बिझनेस करताय, कसा करताय, काय करताय हे प्रथम ठरवायला पाहिजे. आर यू डुईंग बिझनेस टू अर्न मनी? आर यू सिरियस अबाउट युअर बिझनेस? आर यू नो युअर बिझनेस इज बिझनेस इन डिटेल? इज युअर मार्केटिंग इज स्ट्रॉंग इनफ फॉर ग्रोथ इन युअर बिझनेस? बिझनेस करताना बरेच अडथळे येतात, ते झेलायला शिकलं पाहिजे. डोंट वेट अदर्स टू हेल्प यू, फाइंड आउट युअर वे युअर सेल्फ. तुम्हाला खूप गोष्टी बिझनेस करताना लक्षात येतात की काही गोष्टी तुम्ही ठरवून एखादा बिझनेस चालू करता पण डे वन पासून अडथळे येतात तर त्या अडथळ्यांना न घाबरता शांतपणे जर तुम्ही त्याला हे केलं, फेस केलं तर तुम्हाला त्याच्यामधनं मार्ग दिसत जातो आणि आपल्या एक्सपिरियन्समधनच आपण पुढच्या येणाऱ्या चुका या कमी करत असतो. डू बिझनेस विथ पॅशन. इन बिझनेस यू हॅव टू वर्क फॉर 10 to 12 hours. कारण ही नोकरी नाहीये, हा बिझनेस आहे. इथे आपल्याला कधी कधी 10, 12, 14 तास सुद्धा काम करायला लागतं. यू विल बी सक्सेसफुल इन बिझनेस वेन युअर प्रॉडक्ट ऑर सर्व्हिस रेट्स आर कॉम्पिटिटिव्ह and if you are giving quick service and work as per commitment. tumhi jeva ekadya customer la je kai commitment deta tyacha pramane jar tumhi kaam karat asal, tumche rate competitive astil ani tumhi service neat det asal tar business madhe tumhala maran nahi ani tumcha business uttarottar kaalat vadhatat janar. in business you have to be with successful entrepreneur and you have to see that ki you develop your business. म्हणजे तुम्ही जेव्हा बिझनेस करताय, तुम्ही नवीन जे
उद्योजक आहेत, जे सक्सेसफुल उद्योजक आहेत त्यांच्या बरोबर राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यांनी कसा बिझनेस मोठा केला आणि त्यांच्याकडनं काही टिप्स घेऊन तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये इम्प्रूव्हमेंट करत करत तुम्ही पुढे जायला पाहिजे. अपग्रेड युअर नॉलेज बाय ट्रेनिंग. बऱ्याच गोष्टी आज तुम्हाला अवेलेबल आहेत मार्केटमध्ये, म्हणजे ऑनलाईन ट्रेनिंग पण आहेत किंवा ऑफलाईन ट्रेनिंग पण आहेत. काही काही चांगल्या विषयावरती ट्रेनिंग सेशन्स असतात, तर ती ट्रेनिंग सेशन्स अटेंड केली पाहिजेत, जेणेकरून तुम्ही जे काय डिग्री मिळवलेली आहे ते पुस्तकी ज्ञान आहे, पण प्रॅक्टिकल ज्ञान हे तुम्हाला ट्रेनिंगमध्ये मिळणार आहे, जिथे तुम्हाला बिझनेस करताना काय अडचणी येतात त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती दिली जाते, आणि तुम्ही बिझनेस करताना तेवढं तुम्हाला त्याच्यामध्ये काळजी घ्यावी लागते की बिझनेस करताना काय गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, काही नाही करायच्या. त्याच्यामुळे ट्रेनिंग हे फार गरजेची गोष्ट आहे. इन बिझनेस ऑलवेज कीप गोल्स टू अचीव देम वर्क हार्ड. गोल्स असल्याशिवाय किंवा काही टार्गेट असल्याशिवाय तुम्ही बिझनेसमध्ये पुढे जाऊ शकत नाही, कारण तुम्ही जर काही टार्गेट ठेवलं, लाईक फॉर एक्झाम्पल की बाबा वर्षाला मला 20 लाखाचा धंदा करायचा, तुम्ही 20 लाखाचा धंदा करायचा ठरवाल तेव्हा तुमचा तो 15-16 पर्यंत धंदा होईल. तर हे टार्गेटच्या जवळपास जरी तुम्ही गेलात तरी तुम्ही ते जे काय तुम्ही टार्गेट किंवा गोल ठरवलंय ते अचीव्ह केलं असं म्हणायला हरकत नाही. नेतृत्व आणि कर्तृत्व कुणाकडून उष्ण मिळत नाही, ते स्वतःलाच निर्माण करावं लागतं. कसं असतं की लीडर हे बॉर्न लीडर नसतात, लीडर हे हळूहळू बनत असतात, लीडर हे शिकत शिकत लीडर बनत असतात. पण तुम्ही तुमच्या कंपनीचं जेव्हा नेतृत्व करतात त्यावेळेला तुम्हाला सगळ्या बाजूनी बिझनेसमध्ये बघावं लागतं, एम्प्लॉईच्या बाजूनी, सप्लायरच्या बाजूनी, क्लायंटच्या बाजूनी, तुमच्या स्टाफच्या बाजूनी, सगळ्यांना बरोबर घेऊन ऍज अ टीम तुम्हाला काम करायचं असतं. आणि हे सगळं जर तुम्ही नीट करू शकलात तर तुमच्या बिझनेसमध्ये तुम्हाला प्रॉब्लेम्स हे फार कमी येणार. एक लक्षात ठेवा, यशस्वी माणसं त्या गोष्टी करतात त्या गोष्टीबद्दल बाकीचे लोक फक्त बोलत असतात, पण जे यशस्वी असतात ते डाऊन टू अर्थ असतात, ते नेहमी ऐकत असतात. आणि यू टू बी अ गुड लिस्नर, म्हणजे तुम्ही चांगलं पहिलं ऐकलं पाहिजे लोकांचं काय म्हणणं आहे, लोकांचं काय म्हणजे बिझनेसबद्दल त्यांच्या प्रतिक्रिया आहे, किंवा तुमचं एखादं काही गोष्ट चुकत असेल तर ती ऐकायची तयारी पाहिजे, कारण इम्प्रुव्हमेंट इज ऑलवेज देअर. बिझनेसमध्ये प्रत्येक वेळेला इम्प्रुव्हमेंटला वाव असतो, आणि इम्प्रुव्हमेंट तुम्ही करत राहिलात तर बिझनेसमध्ये तुम्ही पुढे जायची जास्त शक्यता असते. बिझनेसमध्ये अप्स अँड डाऊन्स येणारच, पण खचून न जाता त्यातून आपण शिकलं पाहिजे की पुढील वेळेस आपल्याला प्रॉब्लेम आला तर त्याला कसं तोंड द्यायचं आहे. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये कधी घाबरून जायचं कारण नाही की बिझनेस करताना मला एखाद्या महिन्यात किंवा आता करोनाच्या वेळेला फॉर एक्झाम्पल बऱ्याच जणांचे बिझनेस जवळजवळ 40-70% खाली आले, म्हणजे टर्नओव्हर कमी झाला थोडक्यात, म्हणजे पण त्यांनी लोक शांत राहून ते दिवस घालवले. 2 वर्ष ती आता गेलेली आहेत आणि आता हळूहळू बिझनेसचे दिवस हे बदलत चाललेले आहेत. म्हणजे आय एम नॉट सेईंग की अगदी खूप चांगले दिवस बिझनेसला आलेत, पण डेफिनेटली आता कुठेतरी आपण जसं म्हणतो की विमान टेक ऑफ करतं, त्याप्रमाणे आता बिझनेस हळूहळू टेक ऑफ करायला लागलाय, आणि येणाऱ्या पुढच्या पिरियडमध्ये नक्कीच मला खात्री आहे की बिझनेस हळूहळू इम्प्रूव्ह होईल, आणि जशी 2 वर्षापूर्वी मार्केटला परिस्थिती होती त्याप्रमाणे बिझनेस पण लोकांचा पण चांगला बिझनेस व्हायला सुरुवात होईल म्हणजे मोठ्या प्रमाणात म्हणायचं आहे मला. एक्सपिरियन्स इज द हार्डेस्ट काइंड ऑफ टीचर, इट गिव्ज यू द टेस्ट फर्स्ट अँड द लेसन आफ्टरवर्ड्स. अगर कामयाबी नहीं मिल रही हो तो अपने तरीके बदलो, इरादे नहीं, क्योंकि वृक्ष अपने पत्तियां बदलते हैं जड़े नहीं. स्पेंड मोर टाइम विथ पीपल हु bring out the best in your best in you, not the stress in you. Hiruvai ammani nehmi sangayche ki janmala yetana tumhi garib asal tar harkat nahi, pan tumhi jar tumcha jeva swargavas hoto tya vela jar tumhi srimant nasal tar tumcha aayushyamadhe kaitri gadbad aahe. Mhanje ya goshticha ek chhota sa vichar kela pahije ki mala janmala alyanantar majha aayushyamadhe kaitri target pahije, आणि बिझनेस सारखं दुसरी गोष्ट नाही ज्याच्यामध्ये तुम्ही खूप मोठे होऊ शकता. आणि परत परत मी तुम्हाला वाटत असेल की बिझनेसवर का फोकस करतोय, कारण बिझनेसमॅन जेवढ्या कमी वेळात किंवा जेवढ्या
मेहनतीमध्ये जेवढे पैसे कमवतो तेवढे जॉबमध्ये मिळणं थोडं कठीण असतं. त्याच्यामुळे बिझनेस करताना अजूनही काही गोष्टी कराव्या लागतात. त्यातील एक म्हणजे जनसंपर्क वाढवणं, आपलं नेटवर्क वाढवायला पाहिजे, आणि दुसरं म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंट, आपल्या बिझनेसची किंवा आपल्या प्रॉडक्टची किंवा सर्व्हिसेसची ॲडव्हर्टाइजमेंट करणं आपल्याला खूप गरजेचं आहे. बिझनेसमध्ये दिखताय व बिकताय, आपले प्रॉडक्ट किंवा सर्व्हिस हे ॲडव्हर्टाइजमेंटच्या माध्यमातून लोकांपर्यंत सहज पोचवता आले पाहिजेत किंवा पोचवले गेले पाहिजेत. आज आपल्याकडे काही अशा गोष्टी आहेत की ज्या फ्री ऑफ कॉस्ट आपण ज्याच्यावर ॲडव्हर्टाइजमेंट करू शकतो आणि ज्या वेळेला तुम्हाला काही खर्च करावा लागत नाही. कारण तुम्ही बिझनेसमध्ये जर नवीन असाल तर त्यावेळेला तुम्हाला पेपरला ॲडव्हर्टाइजमेंट किंवा टी व्हीला ॲडव्हर्टाइजमेंट देणं इनिशियल स्टेजला शक्य नसतं. पण व्हॉट्सअप, फेसबुक, ट्विटर ही अशी माध्यमं आहेत की आपल्याला ॲडव्हर्टाइजमेंटसाठी ती योग्य रीतीने जर वापरता आली तर त्याचा नक्कीच आपल्या बिझनेसला फायदा होतो. त्याच्यामुळे त्या दृष्टीने तुम्ही विचार केला पाहिजे. नवीन एंटरप्रेन्युअर जे बिझनेस करायला निघतात, माझ्या मते प्रथम ट्रेडिंग केलं आणि नंतर जर सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये किंवा मॅन्युफॅक्चरिंगमध्ये गेलं तर त्याचा जास्त फायदा होतो. कारण ट्रेडिंग जेव्हा तुम्ही करता त्यावेळेला त्यातला प्रॉडक्ट कुठे मिळतो, रॉ मटेरियल कुठे मिळतं, किंवा ते कसं मॅन्युफॅक्चरिंग करायचं, किंवा त्याच्यासाठी काय मशिनरी लागतात, याची तुम्हाला त्या पिरियडमध्ये माहिती होते सुरुवातीला. आणि देन डेफिनेटली यू कॅन गो फॉर अ मॅन्युफॅक्चरिंग. कारण की मॅन्युफॅक्चरिंगमध्ये एकतर इन्व्हेस्टमेंट मोठी असते, जागा घ्यावी लागते, थ्री फेज लागतं, या सगळ्या गोष्टी करताना पैशाची चणचण भासू नये. आणि ट्रेडिंगमध्ये तुम्हाला फक्त प्रॉडक्ट किंवा सर्व्हिस जी असते ती विकायची असते. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये सुरुवातीला जर सुरुवात केलं तुम्ही बिझनेसमध्ये, त्याच्यामध्ये बघा आता एलईडी लाईट हा नवीन एक प्रकार म्हणजे झाले ऑलरेडी त्याला 4-5 वर्ष, पण ते त्याच्यामध्ये बरेच लोक आज ट्रेडिंग करतात आणि मॅन्युफॅक्चरर हे फार कमी आहेत त्याच्यामध्ये आणि त्याला डिमांडही जास्त आहे. तर हा बिझनेस तुम्ही जर करू शकलात तर त्याच्यामध्ये चांगलं मार्जिन आहे आणि अगेन अँड अगेन यू विल गेट द ऑर्डर्स. कारण लाईट हे काही परमनंट राहत नाहीत, 3-4 वर्षांनी 5 वर्षांनी परत रिपीट ऑर्डर तुम्हाला मिळू शकते. दुसरा बिझनेस आहे रेंट कारचा, ज्याच्यामध्ये तुम्ही गाडी घेऊन तुम्ही ओला उबेरला लावू शकता किंवा तुम्ही स्वतःच रेंट कार बिझनेस चालू करू शकता. त्याच्यामध्ये जर काही स्पेशालिटी केलीत म्हणजे USP केलीत, म्हणजे लाईक एअरपोर्ट टू एनिवेअर इन महाराष्ट्र, आणि त्याच्यामध्ये जर आता अमेरिकेतनं किंवा ऑस्ट्रेलियामधनं सिंगापूरमधनं जे आजी आजोबा येतात किंवा काही आपल्या बहिणी येतात किंवा बायका येतात ज्या लहान मुलं घेऊन पहिल्यांदाच इंडियामध्ये 4-5 वर्षांनी येतात, तर त्या गाडीमध्ये जर तुम्ही एखादा हेल्पर देऊ शकला ड्रायव्हरच्या बरोबर, म्हणजे लेडी असेल तर लेडी हेल्पर, जेंट्स असेल तर जेंट्स हेल्पर, तर ती तुमच्या बिझनेसची USP होऊ शकते. आणि त्याच्यामधनं तुम्हाला एक तुमचं वेगळेपणा लोकांना सांगू शकता आणि त्या बेसिसवर तुम्हाला जास्तीत जास्त बिझनेस रेंटकारचा मिळू शकतो. त्याच्यानंतर तिसरा बिझनेस आहे रिअल इस्टेट, ज्याच्यामध्ये तुम्हाला इनिशियल इन्व्हेस्टमेंट नाहीच आहे म्हटलं तरी हरकत नाही, फक्त तुमचा जनसंपर्क वाढला पाहिजे आणि तुम्हाला योग्य फ्लॅट्स किंवा प्लॉट्स किंवा फॅक्टरी जागा किंवा जे काय असेल ते जर तुम्हाला लोकांना दाखवता आलं तर त्याच्यामध्येही चांगलं मार्जिन मिळतं. म्हणजे दिसताना ते जरी 2% असलं तरी इट्स अ ह्यूज अमाऊंट. ह्या बिझनेसमध्ये सुद्धा तुम्ही तुमचं करिअर चालू करू शकता. दुसरं, चौथी गोष्ट म्हणजे कॉम्प्युटर हार्डवेअर. आज सगळ्यांकडे कॉम्प्युटर आहेत, लॅपटॉप आहेत, तर त्याच्यामध्ये रिपेरिंग हा जो काय भाग असतो हा रिकरिंग असतो, म्हणजे सतत कोणाचा ना कोणाचा तरी प्रॉब्लेम चालू असतो, अपग्रेड करायचा असतात. काय काय ऑफिसमध्ये 20-25 कॉम्प्युटर डेस्कटॉप किंवा लॅपटॉप वगैरे असतात, तर हाही बिझनेस फ्युचर बिझनेस आहे आणि ह्याला काही सध्या तरी मरण नाही. त्याच्यामुळे हाही तुम्ही बिझनेस म्हणून बघू शकता. त्याच्यानंतर वेब डिझायनिंग, याच्यामध्ये सुद्धा वेब डिझायनिंग सुद्धा खूप चांगला बिझनेस आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचं करिअर करू शकता. पण त्याच्यामध्ये तुम्हाला अगोदर शिकावं लागेल वेबसाईट डिझायनिंग. जेवढं तुम्ही वेगळ्या प्रकारे करू शकाल किंवा लोएस्ट कॉस्टमध्ये जर चांगली वेबसाईट बनवून देऊ शकाल तर त्याला सुद्धा मरण नाही. अजून एक फील्ड असं आहे की जे ट्रेडिंग इन गार्मेंट प्रॉडक्ट्स, की जे आता बरेच आपल्याकडे म्हणजे सुरतमधनं साड्या येतात किंवा येवलावरनं साड्या येतात किंवा साऊथ इंडियन म्हणजे एरियाज म्हणजे चेन्नईमधनं वगैरे
कोइंबतूर मधून वगैरे पण साड्या येतात, लोक विकतात. तुम्ही बिलीव्ह नाही करणार की सुरतच्या किंवा येवलाच्या साड्या किंवा चेन्नईच्या साड्या या 300 आणि 400 रुपयाला तिकडनं घेऊन इकडे येऊन ते 2-2, 3-3, 4-4 हजारला विकतात. मार्जिन इज फॅन्टॅस्टिक. आपल्याला असं वाटतं की एवढं हे दुकान चकाचक करतात आणि शोरूम एवढी मोठी असते आणि प्रत्येक साडीची किंवा त्या प्रॉडक्टची किंमत 4-4, 5-5 हजार सांगतात, तर त्यांना हे सगळं का परवडतं? कारण त्यांचं मार्जिन प्रचंड असतं. जवळजवळ 300-400% मार्जिन आहे त्या लाईन. नो डाऊट त्याच्यात इन्व्हेस्टमेंट पण आहे, पण तुम्ही घरगुती लेवलला सुद्धा सुरुवात करून हळूहळू तुमचं शॉप नंतर डेव्हलप करू शकता. म्हणजे ह्या अशा लाईन आहेत की ज्याच्यामध्ये मार्जिन प्रचंड आहे. फक्त सुरुवातीला तुम्ही कस्टमर बेस उभा करेपर्यंत आणि तुमचं ऍडव्हर्टाइजमेंट लोकांपर्यंत पोहोचून लोकांना कळेपर्यंत लागणारा वेळ आहे, आणि तो जर तुम्ही वेळ देऊ शकलात. आणि धंद्यामध्ये नेहमी म्हणतात की 1000 दिवस जर तुम्ही त्या बिझनेसमध्ये तग धरलात तर तुम्ही पुढे त्याच्यामध्ये सक्सेसफुल होणारच आहे. पण आपल्या लोकांना खूप घाई असते की त्यांना 2-3 महिन्यात बिझनेसमध्ये पैसे मिळाले नाही की लगेच परत ते बॅक टू जॉब जातात. तर असं तो कोणी करू नये. थोडासा वेळ द्यायला पाहिजे. थोडा पहिला इनिशियल पिरियड असतो ज्यावेळेला तुम्हाला थोडस टफ लाईफ असतं, पण ते जर 1000 दिवस म्हणजे साधारण 3 वर्ष जर घालवली तर पुढे स्काय इज द लिमिट. आणि अजून एक असा बिझनेस आहे फोटोग्राफी की ज्याच्यामध्ये तुम्ही जर चांगलं शिकलात त्याच्यामध्ये, तर आज तुम्हाला माहिती म्हणून सांगतो की लग्नाला जे प्रोफेशनल फोटोग्राफर आहे ते एका दिवसाचे 25,000 रुपये घेतात. म्हणजे जर 4 ऑर्डर मिळाल्या तर महिन्याचे 1,00,000 रुपये 4 ऑर्डरमध्ये मिळून गेले. हे मला फक्त तुम्हाला मी काही उदाहरणं दिली. असे बरेच बिझनेस आहेत आणि मुलांना मी आव्हान करतो की कोणालाही जर काही गायडन्स हवा असेल तर तुम्ही मला पवार सरांकडनं माझा नंबर घेऊ शकता आणि मला कॉन्टॅक्ट करा. मी कधी तुम्हाला म्हणजे गाईड करायला तयार आहे. आणि मी ह्याच्यामध्ये मला आवडतं की नवीन जनरेशन जर बिझनेसमध्ये येणार असेल तर त्यांना गाईड केल्यामुळे त्यांचा कदाचित बिझनेस करताना त्रास कमी होऊ शकतो. मी जेव्हा बिझनेस चालू केला तेव्हा असं काही सोय नव्हती किंवा अशी काही लोक मदत करत नव्हती. पण आता दिवस बदललेत आणि आता आपल्या पुढच्या जनरेशनला जर आपली इंडिया प्रॉस्परस करायची असेल तर बिझनेसशिवाय आपल्याला पर्याय नाही आणि बिझनेसमुळे आपण बरंच काही करू शकतो. आणि ह्याच्यामध्ये मार्केटमध्ये तुम्ही जर जस्ट फिरत असाल तर अजून एक लाईन अशी आहे की जी फूड इंडस्ट्री, पण त्याच्यामधलं तुम्हाला कळलं पाहिजे किंवा त्याच्यामधलं तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. कुठलाही बिझनेस हा पहिलं म्हणजे छोटा नसतो. बिझनेस करताना लाज वाटून चालत नाही किंवा बिझनेस करताना लोक काय म्हणतील, लोकांना काय वाटेल हे पहिलं घरी ठेवून मग बाहेर पडायचं. आणि काय असतं माहिती का की तुम्ही जेवढं मोकळेपणाने बिझनेस कराल तेवढा तुम्ही सक्सेसफुल व्हाल. तुम्हाला कल्पना आहे का की टपरीवाला चहावाला हा किती पैसे दिवसाला मिळवतो? तो 10 रुपयाला आपल्याला कटिंग चहा देतो, पण त्या 10 रुपयामध्ये 6 रुपये त्याचा नेट प्रॉफिट असतो. आणि आपण त्याला एक म्हणतो अरे काय काय जमत नाही म्हणून चहा विकतो, तर असं नाहीये. तर चहावाला सुद्धा दिवसाचे 5-6 हजार रुपये घेऊन घरी जात. आणि आपल्याकडे नोकरी करून आपण 20-25 हजार रुपये पगारावरती काम करतो. तर ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे की बिझनेस का करावा. आणि कुठलाही बिझनेस करताना लाज वाटायची गरज नाहीये. आज वडापावच्या गाडीवर किंवा वडापावमध्ये सुद्धा लोक लाखोपती झालेले आहेत. म्हणजे कुठलाही बिझनेस तुम्ही जो कराल तो सिन्सिअरली करा. त्याच्यामध्ये तुम्हाला थोडा वेळ लागेल, लोकांना कळेपर्यंत वेळ लागेल. नंतर तुम्हाला कस्टमर शोधावा लागणार नाही, कस्टमर तुम्हाला शोधत येणार आहे. त्यामुळे या गोष्टींवरती विचार करा. दुसरी गोष्ट, रोजच्या रोज लागणाऱ्या ज्या गोष्टी असतात त्या जर तुम्ही सेल करू शकलात तर तुम्हाला सतत बिझनेस मिळत राहील. फक्त प्रॉपर सर्व्हिस, इकॉनॉमिकल रेट्स आणि इको फ्रेंडली प्रॉडक्ट्स हे जर तुम्ही देऊ शकलात तर तुम्हाला तुमच्याकडे लोक ऑर्डर देत राहतील. तुम्हाला फक्त त्यांना सर्व्हिस द्यायचे. तुमचे शिक्षण सुरू असताना मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की काही असे बिझनेस आहेत की ज्याचा विचार तुम्ही करताना तुम्हाला टेक्निकल सपोर्टची गरज असते, तर त्याचे जे काही कोर्स असतात तर ते तुम्ही जर पार्ट टाइम कोर्स शिक्षण चालू असताना केलेत तर ज्यावेळेला तुम्ही ग्रॅज्युएट होऊन बाहेर पडाल कॉलेजमधून त्यावेळेला तुम्हाला तो बिझनेस करताना त्या गोष्टींची कमतरता भासणार नाही. म्हणजे टेक्निकल गोष्टींची कमतरता भासणार नाही. तर तो पण तुम्ही विचार केला पाहिजे की एक्झॅक्टली तुम्हाला काय बिझनेस करायचा आहे. किंवा तुम्ही त्यावेळेला पार्ट टाइम नोकरी करून सुद्धा
त्याच्यामधल्या काही गोष्टी तुम्ही म्हणजे त्यातनं शिक्षण घेऊ शकता किंवा त्यातनं नॉलेज घेऊ शकता. तुम्ही जो बिझनेस करणार आहात तो बिझनेस तुम्हाला करत असताना काही जे त्या बिझनेसमधले सेटल बिझनेसमॅन आहेत तर त्यांना जर तुम्ही जाऊन भेटलात की जे सक्सेसफुल बिझनेसमॅन आहेत त्या बिझनेसमधले जो तुम्हाला बिझनेस करायचा आणि त्यांचा जर तुम्ही गायडन्स घेतलात तर त्याच्यामुळे तुम्हाला पुढच्या आयुष्यामध्ये तो बिझनेस करताना कमीत कमी अडचणी येतील. त्याच्यामुळे जे सिनियर बिझनेसमॅन आहेत जो बिझनेस तुम्हाला करायचा आहे त्यातले तर त्यांचा गायडन्स घेतला तर त्याचाही तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. बिझनेस मोठा करायला कस्टमर असणे आणि ते जास्त असणे हे फार महत्वाचं आहे. तर कस्टमर वाढवण्यासाठी बऱ्याच गोष्टी कराव्या लागतात. म्हणजे त्याला चांगली सर्व्हिस आणि वेळेत काम करून दिलं तर कस्टमर वाढेल तर वाढेलच नक्की आणि तो अजून तुम्हाला चार लोकांना रेकमेंड करेल. त्याच्यामुळे ह्या दृष्टीने पण तुम्ही विचार करा. आज मार्केटमध्ये अशा बऱ्याच संस्था आहेत नेटवर्किंग संस्था की ज्याच्या माध्यमातून तुम्ही बऱ्याच व्यापाऱ्यांच्या संपर्कात येऊ शकता आणि त्याच्यातून सुद्धा तुम्हाला बिझनेस रेफरल्स मिळू शकतात. कारण की सुरुवातीला काय किंवा नंतर काय प्रत्येक बिझनेसमॅनला मोठं होण्यासाठी नवीन नवीन कस्टमरची गरज असते. तर असे बरेच म्हणजे भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये किंवा मुंबईत असे बरेच ग्रुप आहेत. म्हणजे BNI आहे, सॅटर्डे क्लब आहे. तर जिथे बिझनेस क्लबमध्ये तुम्ही जेव्हा एकदा व्हिजिटर म्हणून जाऊ शकता तिथे ते लोक कसं बिझनेस करतात, काय करतात, कशा तऱ्हेने बिझनेस केला जातो आणि ती एक मानसिकता तुमची बदलणं गरजेचं असतं. कारण तुम्ही एका फेजमधनं दुसऱ्या फेजमध्ये येता. पूर्वी तुम्ही स्टुडंट असता आणि आता तुम्ही बिझनेस पण बनता तर त्यावेळेला ती मानसिकता बदलणं हे फार गरजेचं आहे. त्याच्यामुळे तिथे तुम्ही जर गेलात तर तुम्हाला प्रॅक्टिकल नॉलेज मिळतं आणि तुम्हाला कळतं की बिझनेस करताना काय काय गोष्टी आपल्याला करायच्या आहेत किंवा बिझनेसचे एथिक्स काय आहेत किंवा प्रोफेशनली तुम्ही कसं वागलं पाहिजे बिझनेस करताना. आणि दुसरं म्हणजे बिझनेस करताना आपण डोकं शांत ठेवलं पाहिजे. आपण चिडून किंवा वैतागून कस्टमरने ऑर्डर नाही दिली म्हणून त्याच्यावरती रागवून चालत नाही. आपल्याला येस सर म्हणायची आपली तयारी असली पाहिजे. आणि कधी कधी समोरचा आपला कस्टमर चुकतही असतो तरी त्याला कधीही त्याची चूक दाखवून न देता आपण शांतपणे त्याचं ऐकून घेतलं पाहिजे. कारण यू हॅव टू बी अ गुड लिसनर. तुम्ही चांगलं ऐकता आलं पाहिजे आणि त्यातनं तुम्ही शिकलं पाहिजे. आणि जेव्हा तुम्हाला एखाद्या कस्टमरचा राग येतो त्यावेळेला त्याला असे तऱ्हेने ऍडव्हर्टाइजमेंट करा की तो तुमच्याकडनं अजून जास्त वस्तू नंतर घेईल आणि तुमचा जो काय राग आहे त्याचं रिइम्बर्समेंट तुम्हाला प्रॉफिटच्या रूपात होईल. म्हणजे धंद्यामध्ये तुम्ही जिभेवर साखर आणि डोक्यावर बर्फ जर ठेवलात तर तुम्हाला बिझनेसमध्ये काही मरण नाही. कुठलीही गोष्ट बिझनेसमध्ये फ्री मिळत नाही, सहज मिळत नसतं. म्हणजे जेव्हा तुम्ही एखाद्या नेटवर्किंग ग्रुपला जाता त्यावेळेला तिथे तुम्हाला पैसे द्यावे लागतात, त्यांची वेन्यू फी द्यावी लागते किंवा त्यांची इयरली कॉन्ट्रीब्युशन द्यावी लागते. तर ती देणं गरजेचं आहे. ट्रेनिंगला तुम्ही जाता तिथे तुम्हाला त्यांचे दिवसाचे कधी कधी 1,000-2,000 रुपये सुद्धा असतात एका दिवसाचे. तर हे सगळं करणं गरजेचं आहे कारण त्यातनं तुमचं बिझनेस फ्युचरमध्ये डेव्हलप होत असतं आणि अनुभवातून बिझनेसमध्ये तुम्ही पुढे जात असता. बिझनेस करताना अडथळे येणार पण त्यावर मात करून पुढे जाणं आवश्यक आहे. बिझनेस करताना तुमची वस्तू किंवा सेवा याचे रेट हे कॉम्पिटेटिव्ह असणं फार गरजेचं आहे. कारण जर तुमचे रेट कॉम्पिटेटिव्ह नसतील तर तुम्हाला कदाचित ऑर्डर मिळताना त्रास होईल. आणि आज मार्केटमध्ये देर इज अ लॉट ऑफ कॉम्पिटिशन. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो की मी आता प्रिंटिंगच्या बिझनेसमध्ये आमच्या लेबलच्या ऑर्डर असतात आणि म्हणजे ज्या फार्मास्युटिकलला किंवा परफ्युमला किंवा फूड इंडस्ट्रीला जी बॉटलवर लेबल लागतात पेपर लेबल तर ती आम्ही काम करतोय मी गेली 35 वर्ष. पण कधी कधी 1 किंवा 2 पैशांनी सुद्धा ती ऑर्डर जाते आमची. कारण की आमचं कोटेशन दुसऱ्यापेक्षा 1 किंवा 2 पैशांनी जास्त असतं. त्याच्यामुळे रेट कॅल्क्युलेट करताना असं बघा की तुम्हाला त्याच्यामध्ये प्रॉफिट तर मिळणारच आहे. पण एक माझं सजेशन आहे की आपल्याला एखादी ऑर्डर मिळते किंवा एखादा क्लायंट आलाय तर आपण म्हणतो ना की कोंबडीला कापू नका, तुम्ही त्याच्यातलं रोज अंडं जे कोंबडीचं मिळणार आहे ते खा. म्हणजे रिझनेबल प्रॉफिटमध्ये धंदा करा आणि त्याच्यामधनं टर्नओव्हर वाढवा. टर्नओव्हर वाढवला की बाय डिफॉल्ट तुमचं मार्जिन वाढणार आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. कॉम्पिटेटिव्ह जगामध्ये तुम्हाला जास्त रेट लावून वस्तू विकता येणार नाही. कॉम्पिटेटिव्ह रेटला नक्कीच तुम्ही वस्तू विकू शकाल
आणि आता धंदा टर्नओव्हरचा राहिलेला आहे, म्हणजे छोटं मार्जिन पण जास्त टर्नओव्हर आणि जास्त पैसे, अशा तऱ्हेने बिझनेस करायचा विचार आपला असला पाहिजे. कॉम्पिटिशन मार्केटमध्ये प्रचंड आहे, तुम्ही देता त्याच्यापेक्षा कधी कधी अर्ध्या रेटला सुद्धा लोक काम करून देतात. कसे करतात, काय करतात, याला बऱ्याच गोष्टी आहेत, आपल्याला वेगळ्या पद्धतीने बोलावं लागेल त्याच्यावर. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये सर्व्हिस आपली चांगली ठेवणं आणि बिझनेस करताना आपलं वाणी चांगली पाहिजे, यस सर म्हणायला आपली तयारी असली पाहिजे, त्याच्यामुळे ह्या गोष्टी पण महत्वाच्या आहेत. त्याच्यानंतर बिझनेसमध्ये कायम शिकायची तयारी पाहिजे, कारण तुम्ही जे काय शिकून डिग्री घेऊन बाहेर पडता ते नॉलेज हळूहळू मागे पडत जात, आणि जसं तुम्ही फ्युचरमध्ये बिझनेस करता तेव्हा तुम्हाला तुमचं नॉलेज अपग्रेड करणं गरजेचं असतं. त्याच्यामुळे जे काही नॉलेज अपग्रेड करण्याचे ॲव्हेन्यूज आहेत ते तुम्ही ॲक्सेप्ट करायला पाहिजे आणि त्यातनं तुम्ही शिकायला पाहिजे. बिझनेसमध्ये येणारी नवीन टेक्नॉलॉजी आपण जर आत्मसात नाही केली तर आपण जगाच्या मागे पडतो, बिझनेसमध्ये आपण मागे पडतो, आणि ती शिकायची तयारी असली पाहिजे. त्याच्यामुळे जेव्हा कॉम्प्युटर आले नवीन नवीन, माझा बिझनेस आज जवळजवळ 35 वर्षाचा आहे आणि सुरुवातीला काय आम्हाला कॉम्प्युटर वगैरे माहीत नव्हतं, ते साधारण मी 95 ची गोष्ट सांगतोय, पण मी त्याला कॉम्प्युटर घेतला 1.5 लाखाला, एक साधा कॉम्प्युटर आणि प्रिंटर घेतला आणि त्याच्यावरती मी हळूहळू माझ्या म्हणजे जो माणूस ठेवला होता मी त्याच्याकडनंच मी कॉम्प्युटर शिकलो, आणि जर ते मी तेव्हा शिकलो नसतो तर मी मागे पडलो असतो. आणि आमच्या प्रिंटिंग इंडस्ट्रीमध्ये आज कॉम्प्युटरची व्हॅल्यू ही फार मोठी आहे, कारण आमचं अर्ध काम आहे कॉम्प्युटर करतो, कारण डिझायनिंग वगैरे जो काय प्रकार आहे तो कॉम्प्युटर शिवाय आता आज होऊच शकत नाही. टेक्नॉलॉजी पुढे चालली आहे, टेक्नॉलॉजी प्रमाणे आपण पुढे गेलं पाहिजे आणि आपल्याला ते आत्मसात करणंही फार गरजेचं आहे. बिझनेस करताना आपण अजून एक गोष्ट केली पाहिजे की जर आपला मोठं बिझनेस बनवायचं असेल तर बँक लोन घेणं हे फार गरजेचं आहे, आणि बँक लोन घेणं म्हणजे काही तुम्ही चुकी करत नाहीये. तुम्हाला जर मोठं व्हायचं असेल तर तुम्हाला फायनान्शियल सपोर्टची खूप गरज असते, आणि घरचा पैसा घेऊन कधीच धंदा करायचा नाही, बँकेचा पैसा घ्यायचा, बँकेकडनं लोन घ्यायचं, कारण त्याच्यामुळे तुम्हाला एक जबाबदारी निर्माण होते आणि तुमचा जो काही व्यापार असतो तो तुम्ही नीट करून तुमचा जो काही मंथली इन्स्टॉलमेंट द्यायचा असतो त्याच्यावरती तुम्ही कॉन्सन्ट्रेट करता की ती माझी इन्स्टॉलमेंट दर महिन्याला वेळेवर जाईल का नाही. याचाच अर्थ काय की तुम्ही बिझनेस नीटपणे करता, मॅक्झिमम तुम्ही बिझनेस वाढवण्यासाठी प्रयत्न करता, आणि बिझनेस वाढला की ऑटोमॅटिक तुम्हाला तिची काय इन्स्टॉलमेंट असते ती देणं काही कठीण होत नाही. त्याच्यामुळे बँक लोन हे घ्यायला पाहिजे. पूर्वी अशी प्रथा होती की मी माझ्या घरच्या पैशावर धंदा करणार, तर आता घरचे पैसे तुम्ही किती टाकणार त्याला पण काही लिमिटेशन आहे. त्याच्यामुळे तुम्ही बँक लोन घ्या, तुमची नियत चांगली ठेवा, पैसे द्यायची वृत्ती ठेवा, बँक तुम्हाला भरपूर मदत करेल आणि त्याच्यामुळे तुम्ही खूप पुढे जाऊ शकाल. त्याच्यामुळे लोन घ्यायला घाबरू नका, आणि लोन घेणं म्हणजे काही चुकीचं नाही. सर्वात महत्वाचं अजून एक गोष्ट, ते म्हणजे तुमचे जे सप्लायर असतात किंवा व्हेंडर असतात ते शोधले पाहिजेत तुम्ही व्यापार चालू केल्यावर, आणि त्यांच्याशी ते आपल्याला कॉम्पिटेटिव्ह रेटला आपलं रॉ मटेरियल किंवा आपलं मटेरियल कसं देतील हे तुम्ही ते बघितलं पाहिजेत, म्हणजे ते रिझनेबल रेटला तुम्हाला माल देतायत ना, आणि तुमचं जे फिनिश गुड बनणार आहे ते तुमच्या रॉ मटेरियलच्या कॉस्टवरती त्याची कॉस्ट ठरणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही कॉम्पिटेटिव्ह रेटला त्या लोकांकडनं माल घेताय ना याचा शहानिशा तुम्ही केली पाहिजे. सुरुवातीला वेळ पडली तर 2-3 कोटेशन घेऊन मगच रॉ मटेरियल कोणाकडनं घ्यायचं ह्याचा डिसिजन तुम्ही घेतला पाहिजे, कारण सुरुवातीला मार्केटचं तुम्हाला फार नॉलेज नसतं. त्याच्यामुळे 2-3 कोटेशन घेतल्यावर तुम्हाला हळूहळू अंदाज यायला लागतो की काय रेटला माल मिळतोय आणि व्हॉट इज द कॉम्पिटेटिव्ह रेट इन मार्केट. त्याच्यामुळे ही गोष्ट बघायला पाहिजे. त्याच्यानंतर एकदा आपला सप्लायर फिक्स झाला किंवा वेंडर फिक्स झाला की त्याच्याबरोबर पैशाचे व्यवहार आपले चोख असले पाहिजे. तुम्ही त्याला जी काय कमिटमेंट दिली किंवा त्याने जे काय तुम्हाला क्रेडिट पिरियड दिलाय तर तो पिरियड झाल्यानंतर तुमच्याकडनं त्याचं पेमेंट गेलं पाहिजे, कारण की तुमचे व्यवहार हे कशावरती अवलंबून असतात की तुमचं जर पेमेंट टर्म्स परफेक्ट असतील तर तुम्हाला तो किती माल सप्लाय करायला कधी घाबरणार नाही किंवा तो कधी माल देणार नाही असं होणार नाही, आणि त्याच्यामुळे तुम्हाला बिझनेसमध्ये रॉ मटेरियलच्या अडचणी कधी येणार नाही जर तुमचे त्याच्याबरोबरचे व्यवहार चोख असतील. सर्वात महत्वाचं, आपलं क्लायंटला जी काय आपण डिलिव्हरी कमिटमेंट केली ती जर आपण करू शकलो तर त्याला आपल्याबद्दल एक कॉन्फिडन्स निर्माण होतो आणि पुढच्या वेळेला तो अजून मोठी ऑर्डर द्यायचा सुद्धा आपल्याला प्रयत्न करतो.
कारण की आज मार्केटमध्ये कमिटमेंटला फार महत्व आहे आणि तुम्ही जे काय सांगता त्याच्याप्रमाणे तुम्ही जर वागला तर तुम्हाला बिझनेसमध्ये परत परत रिपीट ऑर्डर मिळायचा जास्त चान्स असतो. त्याच्यामुळे जी काही तुम्ही कमिटमेंट करताय ती पूर्ण करायचा प्रयत्न करा. डिलिव्हरी वेळेवर दिल्यास तुम्हाला रिपीट ऑर्डर मिळतात, त्याच्यामुळे तुमचा बिझनेस परत वाढू शकतो. त्याच्यामुळे ह्याच्यावरती काळजी घ्या. वेळ पडली तर 24/7 काम करा, पण ट्राय टू सी दॅट की तुमच्या कमिटमेंट प्रमाणे तुमची फिनिश गुडची जी डिलिव्हरी आहे मार्केटमध्ये क्लायंटला जाणार आहे ती वेळेवर जाईल असं बघा. कारण आज वेळेला प्रचंड व्हॅल्यू आहे. टाइम इज मनी. कारण की एकेका मिनिटाने जग पुढे जात असतं, पण आपण जर वेळेत काम नाही केलं तर ते आपल्याला पुढे बिझनेसमध्ये अडथळे निर्माण करू शकतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर आपण करत असतो तर हळूहळू आपलं मार्केटमध्ये गुडविल तयार होतं. आणि एकदा गुडविल तयार झालं की क्लायंटला तुमच्याबद्दल एक विश्वास निर्माण होतो आणि तो विश्वास निर्माण झाला की ऑर्डर मिळणं हे सोपी गोष्ट होऊन जाते. फक्त नंतर सर्व्हिस देत राहणार त्याला आणि कॉम्पिटेटिव्ह रेटला प्रॉडक्ट देणं ही आपली जबाबदारी असते. त्यावेळेला जास्त तुम्हाला मार्केटिंग करावं लागत नाही, त्याला फक्त तुम्हाला सर्व्हिस द्यावी लागते. अशा तऱ्हेने तुम्ही बिझनेसमध्ये शिकत शिकत मोठे होत असता. बिझनेसचा पैसा बिझनेसमध्ये वापरणं हे फार गरजेचं आहे. कारण काही वेळा असं होतं की ते पैसे जर आपण घरच्या कामांसाठी किंवा गाडी घेण्यासाठी किंवा ब्लॉक घेण्यासाठी जर वापरले सुरुवातीच्या काळात तर तुम्हाला वर्किंग कॅपिटलमध्ये प्रॉब्लेम होऊ शकतो आणि बिझनेस करताना परत फायनान्शियल क्रायसिस तिथे येऊ शकतात. तर सुरुवातीला जास्तीत जास्त पैसा हा बिझनेसमध्ये जर रोल करू शकलात तुम्ही आणि तुमचं प्रॉफिट प्लस कॅपिटल इन्व्हेस्टमेंट तर तुम्हाला त्याच्यामध्ये नक्कीच फ्युचरमध्ये त्याचा फायदा होईल. आणि नंतर तुम्ही मग एक सर्टन अमाऊंट मंथली तुम्ही त्याच्यामधनं काढू शकता, ती तुमच्या घरच्या डे टू डे खर्चासाठी उपयोगाला येऊ शकते. पण सुरुवातीला थोडी ती काळजी घ्यावी लागते आणि ते जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला कधीच पुढे प्रॉब्लेम पैशाचा येणार नाही. रॉ मटेरियल घेताना तुमची जर पर्चेसिंग कपॅसिटी चांगली असेल ना तर अजून एक गोष्ट चांगली होते. म्हणजे जेव्हा तुमच्याकडे फंड्स अवेलेबल असतात तर आजकाल एक दोन प्रकारे रॉ मटेरियल परचेस केलं जातं. एक तर क्रेडिटवरच जास्त केलं जातं, पण ज्यांच्याकडे पैसे असतात ज्यांच्या बिझनेसमध्ये पैसे अवेलेबल असतात त्यांच्याकडे कॅपिटल इन्व्हेस्टमेंट चांगली असते ते लोक बार्गेन करून कॅश डिस्काउंटनी मटेरियल उचलतात आणि त्याच्यामध्ये त्यांचं बिझनेसमधलं मार्जिन वाढू शकतं, म्हणजे प्रॉफिट मार्जिन वाढू शकतं. तर असंही एक प्रकार आहे की ज्याच्यामधनं तुम्हाला तुमचं मार्जिन तुम्ही वाढवू शकता, पण तुमची पर्चेसिंग कपॅसिटी त्याच्यामध्ये चांगली असली पाहिजे. आणि रॉ मटेरियल घेताना ते जर असेल तर त्यातनं खूप मोठा फायदा होऊ शकतो. म्हणजे डीमार्टचं एक मोठं उदाहरण आहे की डीमार्ट जेव्हा माल घेतं तेव्हा आज त्यांची बरीच दुकानं मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये आहेत. तर ते मोठ्या पर्सेंट मोठ्या क्वांटिटीमध्ये माल उचलतात आणि सप्लायरला 8 ते 10 दिवसात पैसे देतात, त्याच्यामुळे त्यांना रिझनेबल रेटला माल मिळतो. आणि आज त्यांच्या ज्या काही स्कीम्स असतात की 2 वर 1 फ्री 1 वर 1 फ्री किंवा हेवी डिस्काउंट असतात म्हणून त्यांना ते विकायला परवडतं. आणि आज डीमार्ट कुठल्या कुठे गेलाय तर ते तुम्ही त्यांच्या बिझनेसवरनं तुमच्या लक्षात येतच असत. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी करणं आवश्यक आहे. थोडक्यात व्यापार करणं सोपं आहे असं मी म्हणणार नाही, पण योग्य रीतीने बिझनेस केल्यात व्यापारात मरण नाही आणि बिझनेसला स्काय इज द लिमिट. आणि तुम्ही जर एखादा बिझनेस तुमचा सेट झाला तर थोडे वर्षांनी तुम्ही एखादा दुसरा बिझनेस पण डायव्हर्सिफाय करू शकता की ज्याच्यामध्ये तुम्हाला वेगळ्या प्रकारे किंवा वेगळ्या अव्हेन्यूमधनं तुम्हाला पैसा मिळू शकतो. तर बिझनेस करणं खूप छान आहे आणि त्याच्यामध्ये अडचणी जरी आल्या तरी तुमच्याकडे जर पेशन्स असेल आणि तुम्हाला जर लोकांना चांगलं म्हणजे जो प्रॉडक्ट किंवा वस्तू द्यायच्या असतील आणि त्या जर तुम्ही रिझनेबल रेटला देऊ शकला तर तुम्हाला बिझनेसमध्ये मरण नाहीच, सक्सेसफुल तर तुम्ही होणारच आहे. भरपूर पैसा बिझनेसमध्ये मिळतो पण त्याच्यासाठी सतत कष्ट करावे लागतात, ससोटीने बिझनेस करावा लागतो. आणि आपल्या क्लायंटला मगाशी मी म्हटल्याप्रमाणे जे काय कमिटमेंट दिलं आहे त्याच्याप्रमाणे जर आपण वागू शकलो तर आपण नक्कीच त्यांना चांगली सर्व्हिस देऊन आपण चांगले पैसे मिळू शकतो. धन्यवाद. परत एकदा मी राजेंद्र बेडेकर, मी एक बिझनेसमॅन आहे आणि एक नेटवर्किंग ॲडवायझर पण आहे. आज तुम्हाला मी थोडक्यात आणि सोप्या भाषेत
सांगायचा प्रयत्न केला की बिझनेस का करावा, त्याचे काय फायदे आहेत, आणि जर कोणालाही स्टुडंटला जर माझी काही मदत हवी असेल तर माझा नंबर आहे 9930284174. त्याच्यावरती तुम्ही पहिला व्हॉट्सअपला मेसेज टाका आणि तुमचं काय काम आहे ते सांगा. मी तुम्हाला, मला जसा वेळ असेल त्याच्याप्रमाणे कॉलबॅक करू, मी तुम्हाला नक्की गाईड करेन आणि मला आवडेल तुम्हाला तुमच्या फ्युचर लाईफमध्ये मदत करायला. परत एकदा धन्यवाद. मी राजेंद्र बेडेकर आणि गोखले एज्युकेशन सोसायटी, वर्तक कॉलेज बोरिवली यांचे परत एकदा मी आभार मानतो. प्रिन्सिपल संत मॅडम, पवार सर यांनी मला आज बोलायची संधी दिली. मी मॅक्झिमम प्रयत्न केलाय आणि मुलांना जे काही माझ्याकडनं चांगलं सांगता येईल ते सांगायचा प्रयत्न केलाय. आणि थँक्यू व्हेरी मच फॉर दिस ग्रेट अपॉर्च्युनिटी. थँक्यू व्हेरी मच सर. थँक्यू सर. थँक्स अ लॉट. थँक्यू सर. नेतृत्व आणि कर्तृत्व उसणं घेता येत नाही तर ते स्वतःलाच निर्माण करावं लागतं, हा एक महत्वाचा संदेश देण्याबरोबरच सरांनी यशस्वी उद्योजक, यशस्वी व्यावसायिक होण्यासाठीच्या प्रॅक्टिकल टिप्स त्यांनी आपल्या सर्वांना दिलेल्या आहेत. रिअली वी एन्जॉयड युअर सेशन सर. युअर सेशन इज नथिंग बट अ रिफ्लेक्शन ऑफ युअर एक्सपर्टाईज अँड रिच एक्सपिरियन्स इन द फील्ड ऑफ बिझनेस. Thank you, sir, for sharing your experience and expertise and enlightening on glimpses of entrepreneurship development. Thank you once again. I request Assistant Professor Manoj Chauhan to propose a vote of thanks. Thank you, sir. It is my privilege to have been asked to propose a vote of thanks on this occasion. On behalf of the Sri Bhausaheb Vartak College, I extend a really hearty vote of thanks to our chief guest, Mr. Rajendra Bedekar, who spared time from his busy schedule to grace the occasion. He highlight the advantages of business. He also mentioned the different opportunities in business. He also mentioned what kind of qualities require to become become successful in business. Thank you very much, sir, for your valuable guidance. I thank Principal Dr. S.V. Sun for their continuous guidance, support, and to organize such kind of activity. Your words always inspire us. This program not only helpful for students, but also for other participants. Thank you very much, madam. I also thank Vice Principal Dr. Auti sir and say R.N. Doshi sir for their guidance and support. I also thank my colleague Professor Sachin sir for their coordination in this program. I also thank the technical person, Mrs. Puram Shah madam, Vinay Bagbe madam, and Yogesh sir for their technical support. I thank all teaching and non-teaching staff for their direct and indirect support in this program. Last but not least, I thank all students who actively participate in this program. After the end of the session, we will put feedback link in your WhatsApp group. So it is compulsory for all the students to fill that feedback link, because that feedback is also considered as your attendance. Okay. Now, with the permission of Principal Madam, I declare the program is over. Thank you, everyone, once again. Yes, thank you. Thank you, yeah. Sir. Thank you. Thank you, madam.